श्री स्वामी समर्थ। आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून लक्ष्मी प्राप्तीची सेवा पाहणार आहोत। तर आता दिवाळी जवळ आली आहे। दीपावलीमध्ये आपण लक्ष्मी सेवासाठी दीपावली संच हा विषय पाहणार आहोत। तर दीपावलीची सेवा काय करायची असते? श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित सेवा केंद्रामध्ये आपल्याला दीपावली संच मिळत असतो। या संचाची आपण दीपावलीमध्ये सेवा करायची आहे। ती कशा प्रकारे करायची, ती सेवा केल्याने आपल्याला काय फायदा होईल हे मी व्हिडिओतून सांगणार आहे। आर्थिक उन्नतीसाठी दीपावलीच्या काळात करायची सेवा व पाळायच्या आचारसंहिता आपल्या सेवेकऱ्यांना चतुर्विधी पुरुषार्थ साध्य होण्यासाठी परमपूज्य गुरुमाऊली विविध सेवा आपणाकडून करून घेत असतात। दीपावलीचा काळ हा लक्ष्मी मातेच्या सेवेचा अतिउच्च काळ असतो। जर परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितल्याप्रमाणे आपण जर नियमांचे पालन करून दीपावलीत सेवा केली तर गुरुमाऊली व श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपादृष्टी आपल्या सर्वांच्या घरावर तसेच लक्ष्मी मातेची विशेष कृपा आपल्या घरावर नक्कीच होईल। तर आपण पाहूयात दीपावलीची सेवा करायचा कालावधी। तर सुरुवात आपल्याला प्रारंभ कधी होणार आहे तर रविवारी 5 नोव्हेंबर 2023 कालाष्टमीपासून दीपावली संच सेवा सुरू होणार आहे आणि याची समाप्ती रविवारी 12 ऑक्टोबर 2023 अमावस्या या 8 दिवसात दररोज आपल्याला ही सेवा करायची आहे। घराच्या प्रवेशद्वाराजवळ गायत्री पद्म व लक्ष्मी पद्म रांगोळी काढायची आहे। प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूस रांगोळीने गाईचे व लक्ष्मीचे पावले काढायची आहेत आणि त्यावर हळदी कुंकू व्हायचे आहे। दररोज देवांसमोर गाईचा शुद्ध तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे। तसेच धूप लावायची आहे आणि घरामध्ये गोमूत्र शिंपडायचे आहे। अभिषेक कसा करायचा तर अष्टमी ते अमावस्येच्या दरम्यान कुलदेवतेच्या टाकावर 1 किंवा 16 वेळा आपल्याला श्री सूक्त म्हणून अभिषेक करायचा आहे। तसेच स्वामी महाराजांच्या मूर्तीवर 1 किंवा 16 वेळा श्री सूक्त आणि पुरुष सूक्त म्हणून अभिषेक करायचा आहे व मूर्तींना अत्तर लावायचे आहे। मूर्ती नसल्यास फोटोला अत्तर लावावे। कुंकुमार्चन देखील करायचे आहे। 5 नोव्हेंबर 2023 रोजी कुंकुमार्चन करायचे आहे। कुलदेवतेचा टाक ताम्हनात ठेवून त्यावर 5 बोटांनी 108 वेळा मंत्र म्हणून कुंकू व्हायचे आहे व तेच कुंकू कपाळी लावायचे आहे। मंत्र कोणता म्हणायचा आहे तर आपल्याला नवारण मंत्र म्हणायचा आहे। कुलदेवतेचा मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा 108 वेळा मंत्र म्हणून कुंकुमार्चन करायचे आहे। भारित रक्षा। आता भारित रक्षा म्हणजे आणि ते काय? अष्टमीपासून ते अमावस्यापर्यंत रोज सायंकाळी हातात दीपावली संचमधील यज्ञाची विभूती व पिवळ्या मोहरी हातात घेऊन त्यावर आपल्याला कालभैरव अष्टक 11 वेळा, वल्गा सूक्त 1 वेळा किंवा 11 वेळा, श्री स्वामी समर्थ मंत्र 1 माळ म्हणायची आहे आणि ही भारित रक्षा आपल्याला आपल्या घराच्या चौफेर टाकायची आहे। यामुळे घरामध्ये वर्षभर आपल्या घराचे संरक्षण होते। वाईट शक्तीचा प्रभाव आपल्या घरावर होत नाही। तसेच या दीपावली संचामध्ये कमळगट्टा मणींची सेवा दिली आहे। तर ती कशी करायची ते पाहूया। अष्टमीपासून ते अमावस्येपर्यंत या 8 दिवसात कमळगट्टाचे दररोज 2 मणी हातात घेऊन षोडशी मंत्र 16 वेळा, श्री स्वामी समर्थ मंत्र 1 माळ, कमलात्मक मंत्र 1 माळ अशी ही सेवा आपल्याला करायची आहे आणि ते मणी एका डबीत बाजूला ठेवून द्यायचे आहेत आणि हे मणी ठेवून देताना आपल्याला ते तुपात भिजवून ठेवायचे आहेत जेणेकरून शेवटच्या दिवशी आपल्याला होम करताना ते व्यवस्थितरित्या हवनमध्ये टाकता येतील। अशी 16 मण्यांची सेवा आपल्याला रोज 2 याप्रमाणे 8 दिवसात पूर्ण करायची आहे। आता यज्ञ हवन करायचे आहे ते कशा प्रकारे? शेवटी म्हणजेच अमावस्येच्या दिवशी नेहमीप्रमाणे 2 मणींची सेवा झाल्यानंतर घरात एखाद्या लोखंडी पाटीवर यज्ञकुंड पेटवावे। त्यात अग्नी प्रज्वलित झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ मंत्र 11 माळी किंवा 11 वेळा
गायत्री मंत्र 24 वेळा, नवार्ण मंत्र 16 वेळा या सर्व मंत्रांनी गाईच्या तुपाने स्वाहा म्हणून स्वाहाकार करायचा आहे. तोपर्यंत डबीतील 16 कमळगट्ट्याची मणी गायच्या तुपात भिजवलेली आहेतच. वरील मंत्रांच्या स्वाहाकारानंतर पुन्हा कमलात्मक मंत्र 16 वेळा म्हणून कमळगट्ट्याचा मणी प्रत्येकी एक मंत्र म्हणताना एक मणी अग्नीत स्वाहा म्हणून टाकायचा आहे. या सेवेमुळे वर्षभर आर्थिक स्थिरता व मानसिक शांती उन्नती होते आणि लक्ष्मी मातेची कृपादृष्टी आपल्या घरावर सदैव राहते. अशा प्रकारे तुम्ही दीपावली सणाची सेवा दीपावलीमध्ये नक्की करावी आणि ही सेवा कशी करायची आहे याविषयी सर्व माहिती आपल्याला दीपावली संचामध्ये एका नोटमध्ये मिळेलच. तर ही सेवा तुम्ही नक्की करा आणि नक्कीच अनुभव घ्या. गेले 2 वर्ष झाले ही सेवा मी करते आहे आणि याचाही मला छान अनुभव येत आहे. तुम्ही देखील सेवा करून पहा. श्री स्वामी समर्थ.